रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी तसेच अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 10 ऑगस्ट रोजी दापोली पोलीस ठाणे हद्दीमधील सोंडे घर ते मंडणगड या रोडवरील शिरखल आदिवासीवाडी येथे एक व्यक्ती हा खवले मांजराच्या खवल्यांची विक्री करता वाहतूक करणार असल्याची बातमी पोलिसांना मिळाली. यानंतर लगेचच दहशतवाद विरोधी शाखा रत्नागिरी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत पाटील आणि त्यांच्या पथकाने वनविभागाशी संपर्क साधून दापोली वनविभाग येथील वनरक्षक गणपती जळने यांना सोबत घेऊन छापा टाकला. या छाप्यामध्ये दापोली तालुक्यातील पालगडमधील कोर्टीवाडी येथे राहणारा बाळा गणपत लोंढे हा व्यक्ती सोंडेघर ते मंडणगड जाणाऱ्या रोडवरील शिरखल आदिवासी फाटा पालगड येथे मौल्यवान किमतींची वन्यजीव खवले मांजराची खवले तस्करीच्या उद्देशाने आणि बेकायदेशीरपणे स्वतःच्या ताब्यात बाळगून त्याची विक्री करण्यासाठी वाहतूक करीत असताना सापडलाय. या कारवाई दरम्यान दहशतवाद विरोधी शाखेने आरोपी बाळा लोंढे याच्या ताब्यातील मौल्यवान किमतीशी 11.678 किलोग्राम वजनाची वन्यजीव खवले मांजराची खवले जप्त केले आणि आरोपीस अटक करण्यात आली. तसेच दापोली पोलीस ठाणे येथे गुन्हा वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 चे कलम 9, 39, 44 आणि 49 ब तसेच 53 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यामधील वन्यजीव प्राण्याची खवले मांजराची हत्या शिखर कोठे झाली आहे याचा अधिक तपास दापोली पोलीस ठाणे मार्फत करण्यात येत आहे.